आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. चिकोत्रा खोऱ्यातील 35 गावांचा विविध मागण्यांसाठी रस्ता रोको. अर्धा तास राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोकोमुळे वाहतूक विस्कळीत. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने चिकोत्रा खोऱ्यातील पाण्याच्या प्रश्नासंदर्भात आज राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला. चिकोत्रा खोऱ्यातील वरदान असलेला झुलपेवाडी चिकोत्रा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरत नसल्यामुळे चिकोत्रा खोऱ्यातील 32 गावांचा पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या संदर्भात आतापर्यंत प्रांताधिकारी भुदरगड आजरा तसेच उप अभियंता चिकोत्रा मध्यम प्रकल्प शाखा गारगोटी यांनी वेळोवेळी निवेदन देऊन चर्चा केली आहे. 21 मे रोजी निपाणी राधानगरी रस्त्यावर रास्ता रोको करून आंदोलन करत पाटबंधारे अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्यावेळी अधिकाऱ्यांनी 8 दिवसात अधिकारी आणि संघटना प्रतिनिधी यांची बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले होते. परंतु आतापर्यंत कोणतेही प्रयत्न झालेले नाहीत. या गोष्टीचा निषेध म्हणून आज राष्ट्रीय महामार्गावर कागल येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 1 जुलै रोजी चिकोत्रा धरणापासून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या घरावर पावसात भिजत मोर्चा काढणार असल्याचे निवेदन उपतहसीलदार कागल आणि कोल्हापूर येथील पाटबंधारे विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी कॉम्रेड संभाजी यादव, ॲडव्होकेट दयानंद पाटील, शिवाजी मगदुम, पांडुरंग कोले, राजाराम आवळेकर, पांडुरंग कामते, बाळासो कामते, विकास पाटील, विलास पाटील, बी जी गंदुगडे, प्राध्यापक जे एल आवळेकर, नीलिमा जाधव, मुमताज हैदर, मुक्ता किल्लेदार, रेवती मडके, चहाकला मगदुम आदींसह 35 गावातील लोकांनी जवळजवळ अर्धा तास महामार्ग रोखून धरला. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. वाहतूक व्यवस्थित होण्यासाठी 1.5 तासांचा वेळ लागला. दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महानकर न्यूज साठी कागलहून राजेंद्र पाटील वंदुरकर.